मनशा भितर जिद्द आनी ताक आसत जाल्यार आपले जिणेंत ध्येय साध्य करपाक कोण आडोवपाक शकना। अशेंच काम देऊळवाड्यावयल्या कृणाल ठाकूर ह्या दिव्यांग तरणाट्यान करून दाखयला। कृणाल हो पयलो पेडणेचो दिव्यांग तरणाटो जाणे BA LLB ची पदवी प्राप्त केल्या। ताच्या ह्या येसाच्या कामगिरी खातीर थळावो सरपंच तुळशीदास गावस आनी हेरांनी ताचो भोवमान केलो। आपल्या येसाचे श्रेय कुणालान आपल्या पालकांक आनी शिक्षकांक दिले। फर्स्ट ऑफ ऑल कसं आहे की मी एक कोट इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगतो की हा कोट ॲक्च्युली मी माझं स्वतःचं काढलेलं आहे की वेन द माइंड ऑफ द पर्सन इज ॲक्सेसिबल एव्हरीथिंग इज ॲक्सेसिबल। तर तुमचं जे माइंड आहे म्हणजे जे आम्ही जे रेग्युलर माणूस म्हणतो त्यांचा जो माइंड आमच्या सारख्या दिव्यांगांबद्दल जर ॲक्सेसिबल आहे तर ते काही आपण करू शकतो आणि सर्वांना एक इक्वल संधी देऊ शकतो। मी माझं तुम्हाला एक कसं एक काय मी माझा 12वीचा माझा निकाल लागला, परीक्षेचा निकाल लागला। मी वाट न पाहता एका आठवड्यात माझ्या पप्पा डॅडीना घेऊन AM साळगावकर कॉलेज ऑफ लॉमध्ये गेलो। तिथे गाडी आपण पार्किंगमध्ये लावली आणि सेक्युरिटीला सांगितलं की आपण आलेलो आहे, फक्त इन्फॉर्म करा की पर्सनल डिसेबिलिटी आलेला आहे। तर सेक्युरिटीने मग ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफला सांगितलं, ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफने प्रिन्सिपलला सांगितलं, प्रिन्सिपलने सांगितलं की कुणाल ठाकूरला गाडीमध्येच राहू द्या, आपण त्याला भेटायला गाडीकडे येतो। आणि ते जे 3 पिलर्स आहेत आणि बाकी सर्व प्रोफेसर आहेत, पण जे माझी लाईफ चेंज केली समस्त लाईफ ते म्हणजे MRK प्रसाद हे आमचे म्हणजे त्या टाईमचे प्रिन्सिपल, एक्स प्रिन्सिपल आणि आता ते BA LLB आणि LLB मध्ये शिकवतात आणि LLM पण मध्ये शिकवतात, डॉक्टर त्यांनी केलेली आहे। सेकंड ते आमचे सर राव ते आपल्याला BA LLB मध्ये शिकवतात आणि आता त्यांनी आता एक ध्यास घेतला होता की कुणाला आपण कसं ना कसं करून BA LLB साठी सपोर्ट करणार आणि त्याच्याकडनं आपण करून घेणार, कारण खूप त्यांनी महत्त्वाचं होतं आणि त्यांना वाटलं की पर्सनल डिसेबिलिटी आपल्याकडे येतो तर त्यांना आपण इक्वल अपॉर्च्युनिटी द्यायला पाहिजे ॲज पर द ॲक्ट. What Act says that the 4% should be reserved for personal disability. गोमंतक TV खातीर पेडणेच्यान निवृत्ती शिरोडकार।